आणि शांती शांतालय पाहिजे पहिलीकडे बाजूच्या सर्वे परमपूज्य श्री विद्याधीश तीर्थ स्वामी महाराजांच्या पावन चरणात स्पर्श करून तसेच माझे स्वर्गीयस्थ वडील श्री बालकृष्ण तसेच माझी आई दादाबाई वाटकर यांच्या स्मरणात हे करून हांगा जमलेल्या श्री नागेश मारुती संस्थानाच्या वतीन सर्व महाजन कुळावी आणि भक्तगण या सगळ्याचे हांव स्वागत करता तुमकां सगळ्यांक चैत्र पौर्णिमे उत्सवाच्यो शुभेच्छा दिता। श्री नागेश मारुती संस्थानाच्या चैत्र पौर्णिमेच्या उत्सवात आज श्री संस्थान गोकर्ण प्रदगा जीवोत्तम मठाचे स्वामीजी श्रीमद विद्याधीश स्वामी महाराज पिठारोहणानंतर पहिल्याच फावट हांगा वास्तव्य करपाक आयल्यात ही गजाल आमकां सगळ्यांक एक मोठी अभिमानाची गोष्ट आसा। आजपासून 4 दीस स्वामीजीचे वास्तव्य हांगा आसतले ताच्या या वास्तव्यामुळे हांगाचे वातावरण पवित्र मंगलमय जावन सर्व भाविक महाजन तसेच मठाचे अनुयायी हांकां कृपाशरण मेळून तांचे कल्याण जावचें अशें श्री नागेश महालक्ष्मी कडेन हांव मागतां। चैत्र पौर्णिमेचो उत्सव आयतारा 2 एप्रिल या दिसापासून सुरू जाला। स्वामीजींची उपस्थिती हांगा आणि विष्णुयाग स्वार्थात महोत्सव सुरू जातलो। या सगळ्या कार्यक्रमांत तुम्ही सगळ्यांनी व्हड संख्येन हजर राहून श्री नागेश मारुती देव तसेच परमपूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराजांचे कृपाशरण पात्र जावचे अशें तुमकां तुमच्या सगळ्यांकडे हांव मागतां। तशेंच म्हाका सांगपाचें दिसता की स्वामी महाराजांचे चरण स्पर्श 6 फेब्रुवारीक सोमारा जाल्ले पूण काही कारणां सुद्दां म्हजी अनुपस्थिती आशिल्ली म्हणून स्वामी महाराजांचो आशिर्वाद ते दिसा रातचो म्हाका पळयतकर म्हजे गाडी इतलें हें जालें की म्हाका दिसलें की म्हजें मन धन नागेश संस्थानानूच आशिल्लें त्या खातीर हांव परत एकदा स्वामी महाराजांचे चरण स्पर्श करता आनी आता नागेश महालक्ष्मी की जय। श्री संस्थान प्रदगा जीवोत्तम मठाचा जय जयकार असो। श्रीमद विद्याधीश स्वामी महाराज की जय। श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की जय। गोविंदाय महाविष्णुवे महाविष्णुवे महावामनाय महारती दुर्गाय महानाराय महामोदाय महादक्षिणाय महावासुदेवाय महामृत्युंजय महाभोगयोत्तमाय महारुक्षाय महानारायणाय महादाय महाजनार्दनाय महामोदाराचम्य महापुराचम्य। ओम श्री केशवाय नमः। ओम श्री नारायणाय नमः। श्री माधवाय नमः। गोविंदाय महाविष्णुवे महासुंदराय महावामनाय महाशैलाय केशवाय नमः। संकटनाथवासुदेवाय नमः। प्रद्युम्नाय नमः। पुरुषोत्तमाय नमः। दोषाय नमः। शिवाय नमः। नारायणाय नमः। हराय नमः। प्रणवस्य परमेश्वरात्मा देवता देवी देव्याय ओम भूम ओम भुवः ओम स्मिराशेषयमाप्यापः दिग्नपादरोगे पादोदेन पुरुषेन उदपापादमरादिमुदरेम। ओमस्मिन् दाशेषे मामेष्यामि तो देवी प्रतिपश्यामि आपाहारब्रह्मादमुनीश्वराट्न्द्रियं ददामि सव्यं वर्धयामि पूर्वमुनिमपरमुनिं बाधावभवनिजे देवाराष्ट्रसिद्ध्यवैद्यावरुद्धैः आपत्पादावनि जनिर्गतं निर्गन्तु मे शरणं विदतं प्राणं येन दुष्कृतानि तेन पवित्रेण शुद्धेन भूतादि पाप्मानमृतातिन्तरेम। ओम इमं वस्त्राणि पिबसावसाते वोरच्छिद्रामन्दवोह सर्गाः भवातीर्थसमुद्रतानि विश्वरजरावणां सचेते
ओमाय नेते परायणे ध्रुवारोहं पुष्पिणीः तदाश्च पुण्डरीकाणे समुद्रस्य ग्रहारिवे फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः सैरत्नानि दाक्षुषे सुवादी सविधा भगाः सम्भागं चित्रमीमहे हिरण्यरूपसैरण्यसङ्गपानपाचेतु हिरण्यवर्णः हिरण्यात् पर्यो हिरण्यदादगन्नस्यामस्मै ॐ श्रिये जातश्रियानिधीयाय श्रियं ॐ दीर्घतमामते योजुर्वान्